नमस्कार, मी आशा. आपण पाहता द डिस्कवरी न्यूज. द डिस्कवरी न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. गणपती बाप्पाचा जयघोष. भोईर परिवाराच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन झाले. कुणाल भोईर तसेच भोईर परिवाराच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे धूमधडाक्यात आगमन झाले. यावेळी राजेंद्र विठ्ठलराव भोईर यांनी सांगितले की ऐतिहासिक कल्याण शहरामध्ये आमची पिढी गेली 100 वर्षापासून आमचे वास्तव्य आहे. आमचे आजोबा, मग आमचे वडील, नंतर आम्ही भाऊ आणि यानंतरची पुढची पिढी. यावेळी भोईर परिवाराने सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांनी सर्व नागरिकांना व्यवसायाबद्दल मार्गदर्शन केले. तसेच मराठी माणसांनी पुढे येऊन व्यवसाय करावे, नक्कीच त्यांना त्यामध्ये यश मिळेल. यावेळी रजनी संजय भोईर यांनी आपल्या परिवाराबद्दल थोडी माहिती दिली. त्यांच्या परिवारामध्ये सर्व बिझनेसमॅन आहे. कमलाकर शूज असे अनेक व्यवसाय आमचे आहे. 50 वर्षापासून आम्ही गणपतीच्या मनापासून आम्ही सर्व कुटुंब एकत्र येऊन त्याची पूजा अर्चा करतो आणि आमचा संपूर्ण कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येऊन हा गणपती उत्सव साजरा करतोय. त्यावेळी कुणाल सुरेश भोईर, प्रणय संजय भोईर, मंथन राजेंद्र भोईर, अमोल अशोक गायकवाड, राजेंद्र भोईर, संजय भोईर, सुनीता भोईर, रजनी भोईर, रेखा भोईर, सुविधा भोईर, अनिकेत, श्रद्धा, तुषार, प्राची आदी नातेवाईक सहकुटुंब या परिवारात उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, डिस्कवरी टीव्ही न्यूज. आम्ही कल्याणमध्ये जवळजवळ 90 वर्षापासून म्हणजे आमची पूर्ण फॅमिली, सासरे, त्यांचे सासरे, वडील, अशी सगळी फॅमिली आहे. आम्ही बिझनेसमॅन आहोत कल्याण म्हणजे कल्याण कमलाकर शूज सेंटर हे आमचं दुकान आहे आणि ही आमची सासऱ्यांची त्यांच्या वडिलांपासूनची ओळख आहे. गेले जवळजवळ 45 ते 50 वर्ष आमच्या गणपतीला झाले बसवून आणि सासू सासरे त्यांची पूर्ण फॅमिली अगोदरपासून जे होते भाऊ बहिणी तेव्हापासूनचा हा सण आम्ही असा साजरा करतो. आणि त्या सणाला सगळ्या मुलींच्या लग्न होऊन आमच्या लेकरवाड्यात गेलेल्या सासूसर अशिनी त्या आणि खूप पाहुणे मंडळी येत आहेत. नंतर सगळे परिचयाचे आहेत, मित्रमंडळी येत आहेत. आता जे आमची संख्या वाढलेली आहे घरामध्ये सुना आलेल्या आहेत, जावे आहेत, इतर फॅमिलीचा मोठा प्रपंच झाले आहेत. प्रत्येक फॅमिली मधले कुठे ना कुठे मेंबर आमच्या या कार्यक्रमात येतो, उत्सवामध्ये साजर होता. म्हणजे या ह्या उत्सवाला जी शोभा आमची वाढते ती ह्या पूर्ण फॅमिलीचा हा बॅकग्राऊंड जो आहे आणि हा सगळ्यांचा आनंद जो मनात आहे तो ह्या बाप्पामुळे आहे आणि बाप्पाचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि तो नेहमी असाच मिळत राहावा अशी गणपती बाप्पाला मी प्रार्थना करतो. राजेंद्र विठ्ठलराव भोईर या भोईर परिवारातला एक सदस्य आणि गेल्या 100 वर्षापासून या कल्याण शहरामध्ये, ऐतिहासिक कल्याण शहरामध्ये आमचं वास्तव्य आहे आणि पूर्वीपासून आमचे आजोबा, त्यानंतर आमचे वडील आणि आम्ही भाऊ आणि त्यानंतरची पिढी असे मिळून शूज पादत्राण क्षेत्रामध्ये आम्ही सेवा करत आहोत आणि सगळ्यांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय असाच राहावा हे आम्ही आशा बाळगतो. आणि सर्वांना हा संदेश देऊ इच्छितो की मेहनत केल्याने आणि योग्य माल आणि योग्य क्वालिटी ठेवल्याने प्रत्येकाला धंद्यामध्ये यश मिळतो आणि प्रत्येकाने धंदा करावा अशी माझी सर्वांना. एक बिझनेसमॅन उद्योजक करण्यासाठी घाबरतो, त्यासाठी तुम्ही काय बोलणार आहे? जर तुमच्यामध्ये स्वतःचा कॉन्फिडन्स असेल आणि तुम्ही यथासाध्य करण्याची तुमच्या ताकद असेल तर केलंच पाहिजे. कारण जर तुमच्याकडे बेस आहे आणि तुमच्याकडे व्यावसायिक कला आहे तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही कधी अपयशी राहणार नाही. व्यवसाय करण्यासाठी मराठी माणसाला तुमचे काय संदेश असेल? मराठी माणसांनी नक्की पुढे येऊन व्यवसाय करावा आणि त्यात त्यांना प्रगतीच मिळेल असाच माझा संदेश आहे की कुठेही लॉस नाही आहे. तुम्ही जर मेहनत केली आणि योग्य माल योग्य किमतीत विकला तर तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल आणि मराठी माणसांनी अवश्य यावं ही माझी सल्ली. देवाचा देव माझे घरी आईला हो.
देवाचा देव माझे घरी यायला हो, देवाचा देव माझे घरी यायला हो। पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला। हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, कल्याण घातल्यान मोत्याच्या माला। माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला। शेला पायान घातला घुंगराचा वाला। माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला। दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मुदकांचा। माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला। समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात। या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा पतो जीवन आमचे। हे तुम्ही रोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आमा देवा। बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया। होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज। तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता 9388420420। तर वेळ झाली निरोप घेण्याची, उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस। तोपर्यंत धन्यवाद।